मी शिवाजी गायकवाड. माझा 22 ऑगस्ट 2020ला माझी RT-PCR टेस्ट ही पॉझिटिव्ह आली. पॉझिटिव्ह आल्यानंतर मी 10 दिवस होम क्वारंटाईन झालो. शेतप्लस नावाचं औषध आहे, हे हर्बल प्रोडक्टचं आहे. हे औषध मी 10 दिवस घेतलं. रोज सकाळी उठल्यानंतर संध्याकाळी झोपताना सुद्धा घ्यायचं कोमट पाण्यातनं. त्यामुळे मला 10 दिवसात माझी प्रकृती एवढी चांगली झाली की माझा संपूर्ण खोकला नाहीसा झाला, माझा संपूर्ण ताप नाहीसा झाला आणि माझी जी विकनेस होता अंगामध्ये तो पूर्ण नाहीसा होऊन मी कोरोनावर 10 दिवसात मात केलेली आहे आणि व्यवस्थित बरा झालेला आहे.